नमस्कार, प्रणिताच रेसिपी मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत। तर आज आपण मोड आलेल्या मुगाची अतिशय चविष्ट अशी झणझणीत आमटी बनवतोय। करायला फार सोपी आहे, कमी वेळात तयार होते। बघा, मी या प्रकारे हे मूग साधारण 4 ते 5 तास पाण्यात भिजत घातले होते। त्यानंतर आपण याला कापडामध्ये बांधून घेतले। साधारण 5 ते 6 तासानंतर छान असे लांब मोड येतात। आता हे मोड आलेले मूग आपले भाजीसाठी तयार आहेत। तसे तर मोड आलेल्या मुगाचे वेगवेगळे पदार्थ बनवत असतात। यापूर्वी मी आपल्या चॅनलवर मोड आलेल्या मुगाची भजी कशी करायची हा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे। जर तुम्हाला बघायचा असेल तर अवश्य तुम्ही बघा। आता बघा, हे मोड आलेले मूग आपल्याला छान निवडून घ्यायचे आहेत, कारण एखादा किडलेला दाणा असला तर आपल्याला तो काढता येईल। आता यामध्ये आपण पाणी घालूया आणि याला छान असं स्वच्छ धुवून घेऊया, कारण मोड आलेले मूग आपण 4 ते 5 तास भिजत घातले होते आणि त्यानंतर त्याला आपण कापडात बांधलेले आहे। त्यामुळे थोडासा एक आंबट चव किंवा एक थोडासा वास असतो, तर तो पाण्याने धुवून घेतल्यामुळे निघून जातो। या प्रकारे हळूवार आपण हे चोळून या प्रकारे धुवून घ्यायचे आहेत। जर आपण जोरजोरात चोळले तर याचे मोड तुटण्याची शक्यता असते। आता हे मूग धुवून तयार आहेत, तर इथे मी गॅसवर एक कुकर गरम करायला ठेवलेला आहे। आपण कोणतंही स्टीलचं पातेलं वापरू शकता किंवा कढई वापरू शकता। यामध्ये आपल्याला 2 छोटे चमचे तेल घालायचं आहे। तेल छान गरम झालं की यामध्ये आपण अगदी पाव ते अर्धा चमचा हळद घालूया, छोटा चमचा। आणि यामध्ये आपल्याला धुवून घेतलेले मूग घालायचे आहे, कारण मूग आपल्याला छान असे तेलात आणि थोडंसं पाणी घालून मस्त शिजवून घ्यायचे आहेत। म्हणजे भाजीला आपल्या कमी वेळ लागतो आणि भाजीसुद्धा खूप छान लागते अशा मुगाची। आता यावर आपण आता झाकण ठेवूया। थोडंसं आपल्याला मीठ पण घालायचं आहे, साधारण अर्धा चमचा मीठ घालून आपण हे व्यवस्थित मिक्स करूया। या ठिकाणी मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे। या पद्धतीने आपण मुगाचं सूपसुद्धा बनवू शकता। या प्रकारे मूग छान बॉईल झाले की याचं सूप तयार होतं आणि आपण अतिशय पौष्टिक हे सूपसुद्धा पिऊ शकता। आता इथे बघा, छान अशी उकळी आलेली आहे। आता आपण यावर झाकण ठेवूया आणि छान असं 10-1 मिनटं शिजवून घेऊया। लवकर शिजतात मूग, जास्त वेळ लागत नाही। आता इथे आपण मसाला बनवूया। तर या ठिकाणी मी 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतल्या आणि 7-8 कढीपत्त्याची पाने, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे 2 इंच, छान असं बारीक पेस्ट करून घेतलं आहे। पेस्ट आपली तयार आहे, वाटीत काढून घेतलेली आहे। आता इथे मी घेतलेला आहे एक छान असा मीडियम साईजचा टोमॅटो। आपण अशा चविष्ट अशा मसाल्याची भाजी बनवतोय, त्यामुळे आपल्याला टोमॅटो यासाठी वापरायचंच आहे। या प्रकारे मी फोडी करून घेतल्या आहे आणि त्याची छान अशी ग्रेव्ही करून घेतलेली आहे मिक्सरला। ग्रेव्ही आपली तयार आहे। आता इकडे आपण बघूया। आता इथे बघा, 10 मिनटात आपले मूगसुद्धा छान असे शिजून तयार आहेत। आपण बोटाने दाबून बघू शकता, एखादा दाणा छान असा शिजलेला आहे। फार पण आपल्याला एकदम मऊ नाही, गार शिजवायचे आहेत, नाहीतर मग भाजीमध्ये त्यांचा चुरा होईल आणि भाजीची टेस्टसुद्धा छान लागणार नाही। आता या ठिकाणी आपण गॅस बंद करतोय। आता आपण प्रत्यक्ष फोडणी घालूया। तर आता इथे मी एक लोखंडी कढई गरम करायला ठेवलेली आहे। त्यामध्ये आपल्या आवडीनुसार तेल घालायचं आहे। इथे मी साधारण 4 ते 5 चमचे तेल घालते आहे। इतकं तेल आपल्याला त्यासाठी पुरेसं होईल, कारण आपण पातळ भाजी बनवतोय। फारच कमी तेल घातलं तर मग भाजी तेवढी टेस्टी पण नाही लागणार। तेल छान गरम झालं आहे। आता यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग घालायचं आहे। तर आपण बऱ्याचशा भाज्यांमध्ये हिंग वापरतो, जसे कढीमध्ये सुद्धा, पण त्याची चव खूप छान टेस्टी लागते, म्हणून अवश्य वापरा। जर तुम्हाला पथ्यकारक असेल तर तुम्ही स्किप करू शकता। यामध्ये घातलं मी 1 चमचा जिरं छान असं तळून झालं आहे, तर मी यामध्ये 3 लवंगा घातल्या आणि 2 तेजपान घातलेले आहे। आवडीनुसार यामध्ये आपण मिरेसुद्धा घालू शकता, तमालपत्रसुद्धा घालू शकता, परंतु एवढ्याच मसाल्यामध्ये सुद्धा ही भाजी खूप छान टेस्टी होते। आता यामध्ये मी एक मीडियम साईजचा म्हणजे मोठाच कांदा छान असा बारीक कापून घेतलेला आहे, तो घातलेला आहे। कांदा छान असा फोडणीमध्ये आपल्याला तळून घ्यायचा आहे। काय होतं ना, बऱ्याचदा आपण मुगाच्या त्याच भाज्या खाऊन कंटाळतो, तर त्यावेळेस या प्रकारे अगदी हॉटेल स्टाईल ही भाजी जर तुम्ही बनवली तर नक्कीच सर्वांना आवडेल। छान अशी वेगळी चव येते, छान झणझणीत येते। आता कांदा बऱ्यापैकी तळून झालेला आहे, फार आपल्याला काळसर नाही करायचा। आता यामध्ये आपण जे अद्रक लसूणची पेस्ट केलेली आहे ती घालायची आहे। आपण पेस्ट जर अगोदर घातली तर ती जळू शकते, म्हणून आपण कांदा छान असा तळून झाल्यानंतर पेस्ट घालतोय। आता छान अशी फोडणी तळून तयार आहे, तर यामध्ये मी टोमॅटोची ग्रेव्ही घातली आहे। टोमॅटोची ग्रेव्हीसुद्धा आपल्याला छान अशी यामध्ये तळून घ्यायची आहे, तेल सुटेपर्यंत।
तर आपल्याला जर टोमॅटो वापरायचा नसेल तर आपण लिंबू रससुद्धा यामध्ये घालू शकता, परंतु टोमॅटोने सुद्धा ही भाजी छान होते. अगदी पंजाबी पद्धतीनुसार पंजाबी भाज्यांमध्ये टोमॅटोचा वापर जास्त प्रमाणात केला जातो आणि तशीच पद्धत आपल्याकडे आता सध्या पडत आहे, कारण एक छान अशी टेस्ट प्रत्येक भाजीला टोमॅटो देऊन जातो. त्यामुळे आपण टोमॅटोचा वापरसुद्धा अधिकाधिक करतो आहे भाजीमध्ये. आता बघा तेल छान सुटलेलं आहे आता ग्रेव्हीला. आपण ही फोडणी बघा अतिशय मंद गॅसवर तळत आहोत, नाहीतर मग ती जळू शकते. आता यात घालूया आपण काही मसाले. यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट घातलं आहे, कमी तिखट चवीचं पण रंग देणारं. 1 चमचा धण्याची पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा गरम मसाला, आवडीनुसार आपण कमी जास्त घेऊ शकता. आता हे सुद्धा आपण या फोडणीमध्ये छान मिक्स करून घेऊया. तिखट छान असं तळलं गेलं पाहिजे तेलामध्ये, नाहीतर मग कच्चं तिखट भाजीला चटका देऊन जातं, म्हणजेच भाजी आपल्याला थोडी तिखट लागते चवीला. आता तिखटसुद्धा छान तळून झालेलं आहे, तर ते आता कढईच्या बुडाशी लागू नये म्हणून आपण 2 चमचे पाणी घातलं आहे आणि तरीसुद्धा आपण हे छान असं तळून घेतो आहे. आता बघा या पद्धतीने तिखट चांगल्या प्रकारे तळलं जातं थोडंसं पाणी घातलं की, आणि मग फोडणी पण जळत नाही. बघा आता फोडणीला छान तेल सुटलं आहे, तर यावेळी आता आपण जी कढीपत्त्याची पाणी घेतली ना ती पण घालायची आहे. हवं तर यामध्ये आपण कसुरी मेथीसुद्धा घालू शकता, ती पण छान अशी टेस्टी लागते. आता बघा यावेळी आपल्याला मोड आलेली जी मूग आहे तर ते आपल्याला यामध्ये घालायचे आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. याच वेळी आपल्याला लगेचच पाणी घालायचं नाही आहे. आपल्याला जशी पातळ घट्ट हवी भाजी तसं बघायचं आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे चमच्याला लागलेला मसाला मी एका चमच्याने काढून घेतला आहे. आता या फोडणीमध्ये आपण ही भाजी थोडा वेळ अशी परतत राहूया, म्हणजे फोडणीची चव या मुगामध्ये छान अशी लागेल. एक 5 मिनटं आपण असंच परतत राहणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाणी. आपल्याला ग्रेव्ही जशी हवी पातळ घट्ट त्यानुसार. तर इथे मी थोडं गरम केलेलं साधारण अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालत आहे. आता भाजीमध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मूग शिजताना सुद्धा आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे थोडं कमीच मीठ आता घालावं आणि छान अशी उकळी एक भाजीला काढून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे कोथिंबीर. आपल्या आवडीनुसार आपण भरपूर कोथिंबीरसुद्धा यामध्ये घालू शकता. इथे मी कोथिंबीर घातलेलं आहे. आता भाजी मिक्स करून घेऊया. तर बघा इथे तयार आहे आपली छान अशी अगदी झणझणीत मुगाची भाजी. छान अशी हॉटेल स्टाईलने तयार होते, छान झणझणीत आणि चविष्ट लागते. पोळीसोबत भाकरीसोबत तुम्ही हिला सर्व करू शकता. तर आजची ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच करून बघा. मुगाच्या वेगवेगळ्या रेसिपीज तुम्ही ट्राय करतच असाल तर ही भाजीसुद्धा एकदा नक्की बनवून बघा आणि तुमचे अभिप्राय कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.